यासाठी अर्धा चमचा दुधावरची साय व अर्धा चमचा भरून मध हे मिश्रण हातावर फेटून घ्या. छान मिक्स करून चेहऱ्यावर याने 5 मिनिटे छान मसाज करा. चेहरा, हात, पाय, मान यावर तुम्ही ही मसाज करू शकतात. दिवसभरातून कधीही हा उपाय केला तरी देखील चालेल. आणि यानंतर आंघोळ करून घ्या किंवा दिवसभरातून कधी एक वेळेस करत असाल तर चेहरा स्वच्छ धुवून घ्या. यामुळे चेहऱ्यावर कुठल्याही साईड इफेक्टशिवाय चेहरा अत्यंत तेजोमय व सुंदर दिसण्यास मदत होते. धन्यवाद.